आता आपण पाहतोय इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1. आज आपण सुरू करतोय धडा क्रमांक 4 पर्यावरणाचे संतुलन. त्यामध्ये आपला पहिला मुद्दा आहे परिसर. आता परिसर म्हणजे काय आहे तर आपल्या आसपासची जागा म्हणजे परिसर. होय, आता आपल्या आसपास जी जागा आहे, आपण घरातून बाहेर पडलो बरोबर आहे, गेटच्या बाहेर आलो की जे काय आसपास आपल्याला आहे तो आहे आपला परिसर. मग आपण शाळेमध्ये गेलो, शाळेचा परिसर, बागेमध्ये गेलो, बागेचा परिसर, बाजारामध्ये गेलो, बाजाराचा परिसर, मैदानावर गेलो, मैदानावरचा परिसर. हो, मग आणि आपण बोलताना म्हणतो हो आमच्या शाळेला खूप सुंदर परिसर आहे, आपल्या बाजाराचा परिसर खूप मोठा आहे. परिसर म्हणजे काय असतं, आपल्या आसपासची जागा. बरं, आपल्या आणि ह्या परिसराचं एक वैशिष्ट्य, ह्या परिसरामध्ये काय असतं पहा, या परिसरामध्ये सजीव व निर्जीव, सजीव व निर्जीव असे दोन्ही घटक असतात. आपण परिसरामध्ये पाहिलं तर मग सजीव घटक कोणते कोणते? सर्व वनस्पती कशा आहेत? सजीव आहेत. सर्व प्राणी कशा आहेत? सजीव आहेत. आता निर्जीव घटक कोणते कोणते? हा, दगड आहे, माती आहे, बरोबर आहे का नाही? आणि दगड माती सोबत कोणते कोणते अजून निर्जीव घटक? बापरे सर, अजून कोणते घटक आहेत निर्जीव? सूर्यप्रकाश निर्जीव आहे की नाही? पाणी निर्जीव आहे की नाही? हो, पाण्यात जीव असतो का? नाही. सूर्यप्रकाशाला जीव असतो? सूर्यप्रकाश आहे, पाणी आहे, हवा आजूबाजूची निर्जीव आहे, माती, दगड हे निर्जीव घटक आहे. हो, माती दगड आपल्याला सहज लक्षात येतात, हो, पण ही गोष्ट लक्षात येत नाही, सूर्यप्रकाश निर्जीव आहे, हवा निर्जीव आहे, पडणारा पाऊस निर्जीव, पाणी निर्जीव. पण हे निर्जीव घटकच सजीवासाठी आवश्यक असतात. आपल्याला सूर्यप्रकाशच नाही भेटला, पाणीच नाही भेटलं, जमिनीतून अन्न भेटतं, ती मातीच नसल्यावर, म्हणजे सजीव आणि निर्जीव दोघही महत्वाचे. निर्जीव आहेत जाऊ दे, निर्जीव सुद्धा तितकेच महत्वाचे, कारण निर्जीव नसतील तर सजीव सुद्धा नाही. कोणते कोणते निर्जीव घटक सांगितले मी? सूर्यप्रकाश नंबर 2, पाणी नंबर 3, हवा, दगड, माती यासाठी निर्जीव घटक आहेत. पण आपल्याला वाटत होतं इतके दिवस वाटत होतं तुम्हाला हे निर्जीव आहे, त्याचं काय काम? पण हे निर्जीव घटक जर का नसतील तर सजीव घटक जिवंत राहतील का? हो नाही. आणि या सजीवामध्ये आणि निर्जीवामध्ये सतत क्रिया होत असते. या सजीवामध्ये आणि निर्जीवामध्ये सतत क्रिया होत असते. काय सांगता गुरुजी? नाही तर काय, बाका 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 हवा घेतो की नाही नाका वाटा आतमध्ये, म्हणजे काय? क्रिया झाली. पाणी पितो की नाही? क्रिया झाली. सूर्यप्रकाशापासून वनस्पती अन्न तयार करतात, क्रिया झाली की नाही? म्हणजे परिसरामध्ये काय आहे? सजीव पण घटक आहे, निर्जीव पण घटक आहे, आणि ह्या दोन्ही घटकांच्या मध्ये परस्परामध्ये सतत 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 अखंड काय चालू असते? क्रिया चालू असते. आणि ही जी काय दोघांमध्ये क्रिया चालू
असते हो याला आपण काय म्हणू आंतरक्रिया म्हणू. काय म्हणू आंतरक्रिया. दोघांमध्ये चालू असते म्हणून आंतरक्रिया म्हणू. ते काहीतरी देत असतात देवाणघेवाण चालू असते त्यांच्यामध्ये सजीवामध्ये आणि निर्जीवामध्ये. एक तर त्यांच्यामध्ये आंतरक्रिया असते आणि आंतरक्रियेमध्ये काय असते देवाणघेवाण असते. एक्सचेंज देवाणघेवाण असते. आणि ह्या आंतरक्रिया आणि ह्या देवाणघेवाणीलाच काय म्हणतात पर्यावरण. हो धड्याचं नाव आहे पर्यावरणाचे संतुलन. हो गुरुजी आम्ही वातावरण पाहिलं, आम्ही जलावरण पाहिलं, आम्ही शिलावरण पाहिलं, आम्ही जीवावरण पाहिलं. हे अजून कोणतं वरण हे आहे पर्यावरण. पण पर्यावरणाची सुरुवात कुठून होते हो फार म्हणजे असे आपल्याला सुरुवातीला फार असं आवड वाटतं बापरे पर्यावरण संतुलन काहीतरी विचित्र प्रकार दिसायला लागलाय. मला पाचवीला समजतो का नाही समजतो फार हुशार आहे तुम्ही. काय आहे मग परिसर म्हणजे काय आहे तर आपल्या आसपासची जागा म्हणजे परिसर. आणि या परिसरामध्ये सजीव पण गोष्टी आहेत आणि निर्जीव पण गोष्टी आहेत. आणि मग पर्यावरण कशाला म्हणायचं तर सजीव आणि निर्जीव एकमेकावर अवलंबून असतात. बघा आता पर्यावरणाची व्याख्या देतो बरं का. काय सजीव व निर्जीव सजीव व निर्जीव एकमेकावर अवलंबून असतात. एकमेकावर अवलंबून असतात. आता सांगितलं ना कसं अवलंबून असतात. अवलंबून त्यांच्यामध्ये काही देवाणघेवाण त्यांच्यामध्ये काही देवाणघेवाण म्हणजे देणं घेणं देवाणघेवाण म्हणजेच आंतरक्रिया होत असतात. म्हणजेच आंतर क्रिया होत असतात. या आंतरक्रियाचा अभ्यास किंवा हे जे आहे की यांना काय म्हणायचं आंतरक्रियांना काय म्हणायचं यांना पर्यावरण असे म्हणतात. याला काय म्हणायचं पर्यावरण. आणि याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणायचं पर्यावरण शास्त्र. नीट लक्ष द्या. काय शिकतोय आपण परिसर अभ्यास भाग 1 धडा 4 पर्यावरणाचे संतुलन. पहिला मुद्दा मी कोणता पाय सांगितला तुम्हाला परिसर. परिसर म्हणजे आपल्या आसपासची जागा. आणि याच्यामध्ये कोणते दोन घटक असतात सजीव आणि निर्जीव. आणि सजीव आणि निर्जीव कसे असतात एकमेकावर अवलंबून असतात. त्यांच्यामध्ये काही देवाणघेवाण म्हणजे आंतरक्रिया होत असतात. त्यांना काय म्हणायचं पर्यावरण म्हणायचं. बघा नीट वाचा. मला वाटल्यास मी 2 मिनिटासाठी थांबतो तुमच्यासाठी आणि पहिल्यांदा असं एक इकडचा भाग घेतो आणि इकडचा भाग घेतो. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता म्हणजे तुम्हाला वहीमध्ये लिहायला सोपं जाईल. तोच तुमचा होमवर्क राहील. पहा बरं पहिल्यांदा सुरुवातीला हा अर्धा भाग आणि नंतर पलीकडचा अर्धा भाग. हा घेतली ना स्क्रीनशॉट काढून. हा मुद्दाम फळ्यावरचं ठेवलंय छान अक्षरात लिहिलंय. तोच तुमचा काय आहे आपल्याला होमवर्कच्या वहीमध्ये लिहायला होमवर्क राहील. बरोबर आहे की नाही. आता पुढचा आपला जो मुद्दा आहे तो आहे अन्न साखळी. पुढचा मुद्दा कोणता आहे अन्न साखळी. अन्न साखळी.
आता अन्न आणि साखळी म्हणजे काय होतं, पुस्तक काय सांगतं ते आपण नंतर बघू. आता मला सांगा बरं, नाकतोडा पाहिला का तुमच्या सगळ्यांनी? नाकतोडा पाहिलाय? पाहिलाय. नाकतोडा काय खातो माहिती का तुम्हाला? गवत खातो. काय खातो? गवत. कारण नाकतोडे कुठं असते तर गवतावर असते. तर जाऊन बघायचं, गवतावर नाकतोडे असतात. आता बघा, नाकतोडा काय खातो? गवत. एक उदाहरण सांगाल बरं का, तुमच्या पुस्तकात नाही, तुम्हाला उदाहरण सांगा बरं. ह्या नाकतोड्याला कोण खातं माहिती तुम्हाला? पाहायचं, थोडं निरीक्षण जर का केलं ना तर आजूबाजूला बेडकं दिसते. तर हो, बेडूक दादा. हा बेडूक दादा काय करतो? त्या नाकतोड्याला खातो. बर, ह्या बेडूक दादाला कोण खातं? करेक्ट. कोण खातं? साप खातो. आणि सापाला कोण उचलून नेऊन खातं? गरुड नावाचा पक्षी खातो. बरोबर आहे की नाही? म्हणजे प्रत्येक जणाचं अन्न बघा, नाकतोड्याचं अन्न गवत आहे, पण बेडकाचं अन्न कोण आहे? नाकतोडा. सापाचं अन्न कोण आहे? बेडूक. आणि गरुडाचं अन्न कोण आहे? तर तो साप. बरोबर आहे? किंवा अजून दुसरं एक्झाम्पल कोणतं? हरिण आहे. बरोबर, जंगलामध्ये तुम्ही पाहता ना, डिस्कवरी, नॅशनल जिओग्राफी, हरणं काय खातात? गवत. आणि हरणाला कोण खातो? वाघ. म्हणजे हे यांच्यामध्ये काय आहे, याला अन्न साखळी म्हणायचं बरं का. हो, नाही तर काहीतरी साखळी वगैरे, याला अन्न साखळी म्हणायचं. म्हणजे एक सजीव दुसऱ्या सजीवावर अवलंबून आहे. बरोबर आहे की नाही? एक सजीव दुसऱ्या सजीवावर अवलंबून आहे. कशासाठी? अन्नासाठी. आणि हे जे काय आहे व्यवस्था, याला काय म्हणायचं? अन्न साखळी. आता हे अन्न साखळी जे आहे, आता साखळीमध्ये काय असतात? वेगवेगळ्या कड्या असतात की नसतात? साखळी तुम्ही बघितलं, वेगवेगळ्या कड्या असतात ना गुंफलेल्या, तसे प्राणी असतात याच्यामध्ये वेगवेगळे. आता मग अन्न साखळी जे आहे, आता प्रत्येक सजीवाला अन्न कुठून भेटतं? पर्यावरणातून भेटतं. आणि मग जे आहे, मग हे अन्न साखळी म्हणजे काय आहे? तर प्रत्येक सजीव अन्नासाठी काय आहे? दुसऱ्या सजीवावर अवलंबून आहे. आणि याच्यातून काय तयार होते? अन्न साखळी तयार होते. इथं सांगायचं की काय आहे, की जे आहे की प्रत्येक सजीवाला पर्यावरणातून अन्न मिळते. आणि इथं सांगायचं, प्रत्येक सजीव अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतो. यातूनच काय तयार होते? अन्न साखळी तयार होते. याच्यातूनच काय होतं? अन्न साखळी तयार होते. आता अन्न साखळीचं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की एखादी अन्न साखळी तुम्हाला दिली तर समजा काय आहे की गवत आहे. पुस्तकात दाखवल्याप्रमाणे गवताला कोण खातं? ससा खातो. आणि सशाला कोण गिळतं? अजगर गिळतं. म्हणजे हे काय आहे? अन्न साखळी आहे. आणि हे जे अन्न साखळीमध्ये काय आहे? हे जे आहे, आता पुढचा मुद्दा आहे अन्न जाळे. अन्न जाळे. आता काय असतं? एकच सजीव विविध
साखळ्याचा घटक असू शकतो. एकच सजीव विविध अन्न साखळ्याचा घटक असू शकतो. बघा म्हणजे काय, अहो असं काही कंपल्सरी आहे का? नाही नाही, सशाला फक्त सापानेच खायचं कंपल्सरी आहे का? नाही नाही नाही, गवत फक्त हरणानेच खायचं असं कंपल्सरी आहे का? नाही, अनेक प्राणी गवत खातात. हो, हरिण खातो, काळवीट खातो, हत्ती खातो, गाय खाते, म्हैस खाते, बरोबर, अनेक प्राणी गवत खातात. म्हणजे का काय म्हणायचं सगळे एका प्राण्याने गवत खायचं फक्त हरणाने, बाकीच्याला काय एकादशी काय? नाही, काय आहे असं. आणि असं कंपल्सरी का? हा, हे हरिण आहे ना, याला बागोमानेच खायचं का? सिंह खाऊ शकत नाही का? त्याला खाऊ शकतो. चित्ता बिट्टा खाऊ शकत नाही का? खाऊ शकतो. म्हणजे बघा, एकच सजीव अनेक अन्न साखळ्याचा घटक आहे. एकच सजीव अनेक अन्न साखळ्याचा घटक आहे आणि अनेक साखळ्या एकत्र येऊन सगळा गुंतवडा होतो. आणि गुंतवडा झाली का आपण त्याला काय म्हणतो? जाळं तयार होतं. आणि मग काय होतं? एकच सजीव विविध अन्न साखळ्याचा घटक असू शकतो, त्यामुळे निसर्गामध्ये अन्न जाळे तयार होते. त्यामुळे निसर्गामध्ये अन्न जाळे काय होते? तयार होते. अन्न जाळं तयार होतो. हे बघ, इथं चित्रात दाखवलेले, मी फोकस करतो त्याच्यावर, दिसतं का बघा बरं? हे अन्न जाळं बघ, हे नागतोडा आहे, हे बेडूक आहे, हे ससा आहे, हे विविध वेगवेगळे खातात. तर जे आहे हे पहा, साप बेडूक पण खातो, साप उंदीर पण खाऊ शकतो, तसं काहीच नाहीये. हे हरिण चरायले, त्याला हे लांडगा खाऊ शकतो, त्याला हा सिंहही खाऊ शकतो, बरोबर आहे. काय गवत खाणारा फक्त हरिणच आहे का? नाही, हे पहिलं दाखवले नागतोडाही गवत खाऊ शकतो, इतर दुसरे प्राणी गवत खाऊ शकतात, ससा गवत खाऊ शकतो, बघ आहे की नाही. हे सगळं काय होतं? गुंताळा तयार होतं, एकमेकाला तयार होतात. याला काय म्हणायचं? अन्न जाळं आहे. आणि काय आहे? काय हरकत नाही, आपण थांबूया. तत्पूर्वी काय करा, मी तुम्हाला याची स्क्रीनशॉट काढायला वेळ देतो. पहिल्या 2 स्क्रीनशॉट आणि ह्या 2 स्क्रीनशॉट, हेच काय आपला आजचा होमवर्क आहे.